मॅडम तुमचा ड्रेस खूप छान दिसतोय. हो. मिरर वर्क ओरिजिनल आहेत का? अरे हो, ओरिजिनल मिरर वर्कचा ड्रेस आहे बघ. किती सुंदर चमकतायत. ओरिजिनल मिरर्सच एवढे चमकू शकतात. खूप सुंदर. मी हा ड्रेसचे मिरर्सच काउंट करत होती. पूर्ण 13 मिरर्स लावलेले आहेत या पोर्शनला आणि सगळे मिरर्स ओरिजिनल आहेत आणि सगळे हँड काथा वर्कने पॅक केलेले आहेत. प्युअर कॉटनचा खूप सुंदर असा 3 पीस सेट आहे. इकत प्रिंट मध्ये आपल्याकडे आलेला आहे. छान असा फर्स्ट कलर जो मी घातलेला आहे हा पर्पल कलर शेड आहे आणि सेकंड कलर जो तुम्हाला दाखवणार आहे हा छान असा ग्रीन कलर. दोन्हीही कलर आपण बघून घेऊया. हा माझा लुक तर तुम्ही बघितलाच आहे. दुसरा कलर पण आपण बघूया. यातला दुसरा कलर पण बघा, खूप सुंदर कलर आहे. मस्त असा बॉटल ग्रीन कलर आहे. त्याच्यावरती कॉन्ट्रास्ट कलर मध्ये हे मिरर वर्क केले, त्यामुळे एकदम उठून दिसतंय. दुपट्टा पण खूप मोठा आहे. सेमी प्लाझो पॅटर्न मध्ये तुमची पॅन्ट जाणार आहे. साईजेस आहेत मीडियम, लार्ज, एक्सेल आणि डबल एक्सेल. लगेच बुक करा आणि पेजला फॉलो करा. बाय.